भारतीय कंपन्यांचं विषारी कफ सिरप पिऊन 2023 मध्ये गांबिया, उझबेकिस्तानमध्ये निष्पाप मुलांनी जीव गमावला. मध्य प्रदेश सारख्या घटना भारतात वारंवार घडतात, पण ठोस कारवाई होताना दिसत नाही. तुम्हाला माहितीये, 2023 मध्ये 50 भारतीय कंपन्यांनी बनवलेली कफ सिरप क्वालिटी टेस्ट मध्ये फेल झाली होती. म्हणजेच ही कफ सिरप निकृष्ट दर्जाची होती असं तपासणीत आढळून आलं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याबाबत माहिती देणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि तब्येत पाणी चॅनल सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. भारतीय कंपन्यांच्या कफ सिरपमुळे जगभरात लहान मुलांच्या मृत्यूनंतर सेंट्रल ड्रग स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशनने तपासणी सुरू केली. विविध कंपन्यांच्या कफ सिरपचे 2104 नमुने तपासण्यात आले. ऑक्टोबर 2023 मध्ये जारी रिपोर्टमध्ये 54 कंपन्यांचे 128 म्हणजे 6% नमुने नॉट फॉर स्टँडर्ड क्वालिटी आढळून आले होते. याचा अर्थ भारतीय कंपन्यांनी बनवलेली ही कफ सिरप निकृष्ट दर्जाची आणि मुलांसाठी अजिबात योग्य नव्हती. तर ही औषधं डायइथेलाइन ग्लायकॉल, इथिलाइन ग्लायकॉल, ऍसे, मायक्रोबियल ग्रोथ, पीएच आणि व्हॉल्यूम या कारणांमुळे निकृष्ट ठरवण्यात आली होती. सेंट्रल ड्रग्स टेस्टिंग लॅबोरेटरी मुंबईने 523 नमुने तपासले. यातील 10 कंपन्यांनी बनवलेले 18 नमुने क्वालिटी टेस्टमध्ये फेल झाले. रिजनल ड्रग्स टेस्टिंग लॅबोरेटरी चंडीगडने 84 नमुने टेस्ट केले. यातील 10 कंपन्यांची 23 सॅम्पल्स निकृष्ट आढळून आली. तर गाझियाबादच्या इंडियन फार्माकोपिया कमिशनने 502 नमुने टेस्ट केले. 29 नमुन्यांची क्वालिटी चांगली नव्हती. ही निकृष्ट औषधं 9 कंपन्यांनी बनवली होती. तर गुजरातच्या फूड अँड ड्रग्ज लॅबोरेटरीने तपासलेल्या 385 नमुन्यांपैकी 20 कंपन्यांनी बनवलेल्या 51 औषधांचा दर्जा हा चांगला नाही असं आढळून आलं होतं. लहान मुलांची कफ सिरप बनवणाऱ्या कंपन्या गेल्या काही वर्षांपासून जागतिक आरोग्य संघटना म्हणजे WHO च्या रडारवर आहेत. मध्य प्रदेशातील घटनेनंतरही WHO ने भारत सरकारकडून याबाबत स्पष्टीकरण मागवलंय. मात्र सगळ्यात महत्वाची गोष्ट, भारतात या घटना वारंवार घडतात, मात्र ठोस कारवाई होत नाही. आणि अशी अनेक औषधं आहेत जी औषधं बाजारात लोकांसाठी उपलब्ध होतात, ज्यामुळे निष्पाप मुलांचा जीव जातो किंवा लोकांना पुढे जाऊन त्याचा त्रास होतो, साईड इफेक्ट होतो. हा व्हिडिओ आवडला असेल, या व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर तब्येत पाणी लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा.